आज बिबटेन, लांडगे, कोल्हे, कुत्रे कोण आहेत ही जनता ठरवणार आहे त्याच्या. आणि काल मला पाहिलं ते बिबट्याची शोध. आज बिबट्याने आपला तालुका हैराण झाला आहे. आणि काल मला कळलं की मी त्या आपल्या मोबाईलवरती पाहिलं बबनदादा या ठिकाणी म्हणजे टायगर अभी जिंदा आहे. मला एक सांगा, आता बिबट्यानेच आपला तालुका हैराण झाला आहे आणि पुन्हा टायगर आल्यानंतर किती वाटत होईल याची एकदा सगळ्यांनी आठवण करण्याची गरज आहे. मला वाटतं असं जर घडलं तर आपल्या तालुक्यात माणसं राहायची नाहीत, ही परिस्थिती निर्माण होईल. त्याच्यामुळे जनतेच्या कामावर बोला, काय करणार ते सांगा. आज बिबटेन, लांडगे, कोल्हे, कुत्रे कोण आहेत ही जनता ठरवणार आहे. त्याच्यामुळं अशा एवढ्या मोठ्या माणसांनी लांडगे कुत्रे बोलण्यापेक्षा आपल्याकडे उमेदवार नव्हते, आपणच सगळे कसे गोळा केलेत तेवढं सांगावं, एवढी विनंती करतो.